हॅलो गाईज, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. तर आज आम्ही आलो आहे मोशिवरामध्ये गरबा खेळायला. ते आले जोगेश्वरीमध्ये. पावसामुळे सर्वांचा मूड खराब होता, पण काय करणार, नाचल्याशिवाय राहत नाही ना. गणपतीत जाकडी आणि नवरात्रीत गरबा हा झालाच पाहिजे, राडा हा झालाच पाहिजे. मग काय आमची पोरं ऐकत आहेत, घातला राडा. बाई यो कोण? आमचा बाबड्या एवढा खुश झाला तर त्याला वाटलं काय मनी हायचे खरोखर कॅरेक्टर भेटले. बाबड्या बोलतो बिल्ला चाव गाणं लावू काय, तर तो नको बोलतो, चल मग मी जातो असं बोलून बाबड्या इकडे आला आणि श्रीरामांचं दर्शन घेऊन श्रीरामांच्या गाण्यावर राडा घातला. पोरं नाचतायत आणि कोळी गीत नाही असं होणारच नाही. होऊ द्या जोरात. तर मित्रांनो, मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. धन्यवाद.